ह्या कोरोनांना बाकी सगळीच वाट लायली. पोरातोरांची खंय लग्न जातली असली, पोरातोरा मार्गाक लागतली असली ना, ताई नाही केले. भेटी गाठी पण झाली असते पोरांची. तर खंय मार्ग असा बाहेर पडा या लॉकडाऊन पयली. त्या सुरगती वरसून म्हाका आठवलं, ऐकले हो आजकाल ना सगळी दुनियाच उलटी झाली. काय बोलान सोय नाही. लाज वाटता सांगा ऐकल्या. तुम्ही आपली म्हणा तुमका एक गजाल सांगते. हालीचीच गजाल गाववाल्यांचो कार्यक्रम होतो. माका म्हणालेली येच म्हणा तर गेले नाही तर मी हाली खंय जाणे नाही. कसं फिराक आपणाक बाय आवडणार नाही. ते रेल्वेचे गाडीचे प्रवास आपणाक जमत नाही. झाला काय म्हटलं जाऊया, ओळखी वाढती. 4 माणसं गावतात ना असल्या प्रोग्रामात गेला काय. आणि असल्या कार्यक्रमांक गेला का लग्नाची पोरा येत होतो. आणि असली पोरा येली का स्वर्गती करू गावतो. आणि स्वर्गती केले ना तर 5-50 पैसे सुटतात. आणि मानपानाची साडी सुद्धा गावता. नंतर गेले तर माका काय हौस नाही. झाला थंयसर गेलोय, चाय पाणी काय तर खाल्ला. चिक्कार गर्दी हो ही लोक काय फुकटचा गावला खाव काय धावतात. आमका बाय तसली सवय नाही. ही गर्दी झाली तुमका कोणाक मेळ नाही. लोक नाचत होती काय, गायत होती काय, शिरामार काय काय थंय चालू आता. मी आपल्या ओगी जाऊन थंय बसले. खूप पोरा होती पण एकाचा तोंड बघण्यासारख्याचा नाही. एकाचा तोंड हडे, एकाचा तोंड थडे, एकाचे केस दशे, एकाचा काय आणि काय. आताची पोरा तुमका माहितात कसली असते. ह्या सगळ्यात ना एक पोर बरा दिसला माका. साडी चोळी घातलेला, घसघशीत कुकू लायलेला, नाच करीत होता. तुमका सांगतोय बघल्याबरोबर माझ्या मनात भरला. त्याका बघून ना माका आमचो अमलो आठवलो. लक्ष्मी नारायणाची जोडी शोभली असती. एकदम मस्त जोडी शोभली असती. खरा सांगते तुमका. वाट काढीत त्याच्यापर्यंत पोचलेच नाही. तुमका सांगा पोर एकदम गोरा पिटके अगदी सारख्या. अंगाने सडसडीत, ना जाड ना बारीक, सबन सारख्या. माका पोर मग खराच सांगते खूप आवडला. म्हणून गेले त्याच्यापर्यंत आणि विचारले, हो तुझं नाव काय. तर काय शैलू काय शैला काय होतले आणि तपशिरा पडल्या त्या गर्दीत माका काय का घेईना. तरी परत विचारले, गो लगीन झाला तुझा. तर नाही होतले. या खुश झाले मला ऐकल्या. तरी परत विचारले, खंय लफडा बिपडा नाही बाबाई. विचारलेला बरा. आजकालच्या पोरांचा बायका सांगा गेला नाही. नाच येतली योग फिरा येतली योग खूप 17 भानगडी त्यांची. नाही होतल्या. त्याबरोबर माका ना बरा वाटला. म्हटला जमलाच. म्हटलं हाताबरोबर तुमचं फोटो काढूया. नवऱ्या मुलाक दाखव गावतलो ना. म्हणून त्या फोटोवाल्याक बघूक ना हडे तडे वाईट गेले. फोटोवाल्याक बोलून हाडलं आणि फोटो काढून घेतला. म्हटलं फोटो आवडलो काय पुढची बोलणी करू बरा. सगळ्या माझ्या मनासारख्या होत होता ऐकल्या. म्हटलं आता ना ह्याचो नंबर घेऊचो. नंबर एकदा घेतलो ना काय दोघाय आपली बोलाक मोकळी एकामेका वांगडा. दोघांची मता जुळली काय आमचा काय मगे सगळा जुळलाच म्हणा. पटकन पाठी फिरले आणि बघतोय तर काय त्या पोरग्यानं आपल्या बोडक्यावरचे केस काढला हातीत घेऊन उभ्या आणि नेसान सोडून लागला. अगे माझे बाबा बघतोय तर काय हो बाप यो. का सांगा मी याच्या आतच पडलो. हो यो झील माणूस. डावळीचो निकालतो थोयसून बाई कानाक खडो. कोणची असली स्वर्गती नको आमका. गाववाल्यानु मुंबईकारा उतारली का केदो बोवाळना. 2 दिवस आमका थारोत नसता. आमची मुंबईकारा येतली. आधीच आम्ही गावभर सांगतो. हौस असता होती. मुंबईकारा येली म्हणजे आमका काय मोठाच दिसता. आणि मुंबईकारा उतारली ना काय आधी गावातली चौकशी करतली. काय गे कशी असं बरी असय मा तब्येत पाणी काय म्हणता. जिलाच्या डोळ्याची लगीन असतात का नाही. आपुलकी असता होती. सगळ्यांका विचारपूस करूची. लोकांक काय बरा वाटला आवडतं त्यांका आणि ह्यांक काय बरा वाटला. आणि काय इल्ल्याला हाताळ ठेवतली. बिस्किटचो पुडो म्हणा काय चायची पावडर म्हणा काय त्यांका वेळात आधार वाटता. मुंबईकरांनी का हाताळ ठेवला काय. आणि जाताना मग ही दिसत काहीतरी चवळे वालीचे गाव फजाव माती गुणे का असत तसं दिसत. मग ती खुश. तर अशाच एका मुंबईकारीची ही गजाल. आमची थोरली मुंबईकारींना उन गावा गेलेली. ती मुंबईकारीनच होती. का गावातली भाषा बिषा जशी काय जास्त संबंध नाही. आपली बोलायची ना मालवणी मध्ये बोलतात काय आमची मुंबई गिरवलेली ना. तर तिची गजाल एक तुमका सांगते. इली नाली धुली सगळा पेत पाणी खाले आणि सोप्यावर येऊन बसले. सोप्यावर येऊन बसली तर खळ्यासून जाय होती येसू काकी. तर येसू काकीन बघल्याबरोबर विचारले काय बाई मुंबईकारांनो बरी असत मग केव्हा येल्यात. झाली दोघांची गजाली सुरू झाली. तिका बघून येसू काकीन दूर ठेवली खळ्यातच आणि येऊन पायऱ्यावर बसली. आणि दोघांची गजाली सुरू झाली. मुंबईकरांनी आपली चौकशी करता काय म्हणतं बरी असत ना तुम्ही. आपली मोडकी तोडकी मालवणी बोलावते. कशी आहात काय करतात कशी असतात काय करतात तब्येत पाणी काय म्हणतात.
तिका मधीच मुंबईकांनी आठवलं काहीतरी ऐकले नसताला आता मुंबईत काय खबरी पोचा काय येळ लागता काय तर मागे कोणते तिका उचलाला येसू काका किचो घो बरो नाही होणार तर चौकशी करूची ना तिला विचारले काय बाई तुझो घो कसो असा तुमचा नवरा कसा आहे असं विचारले मराठी भाषेत तर आली ऐकलेलं बरं नाही तर आपल्या येसू काकीने सुरू केले रडायला होय बाई काय करतलंय हाली काय बाय बुटू जाणत नाही भोपान नाही चला बसानच असतं जाग्यात काय करतलंय डॉक्टर उपाय सगळं करून झालो डॉक्टरांनी काय गुण घालूक नाही भायला बुतूरला उतला सगळा बघला ता सुद्धा केला पण काय गुण नाही आता मात्र रोजू काय करतलं चलताना बोलताना देवा हेले आणि सुटलो येसू काकी ताल्या देऊन सांगाक लागली एकदा आणि बोलताना पुटकन बोलली हाली त्यांना बाहेर बुतूर काही जाऊक जमणार नाही सूप देते ह्या ऐकले मुंबईकर आणि त्यांनी पुटकन माहीत मुंबईकांनीचे माहीत डॉक्टर जागो झालो अंगातलो त्यांना माहीत उपाय खूप येतात ना तर पुटकन बोलली मुंबईकारीने त्या सुपात ना गाजर बीट पालक असं घालायचं त्याने ना ते जीवनसत्व उतरलं की ते ताकद येते अंगात त्याबरोबर येसू काकी विचारात पडली ही काय घालूक सांगता मालवडीत माणूस ता पुटकन बोलला हाय टाक्या का पाड मारू घालू बाया पुणं घालून दिलो काय बसतं बुतूक परसाकडे मग आता सूप टाकून देतोय कर्म झाला ही कसला सूप सांगता आणि ती कसला सूप सांगता मुंबईकाने विचार केले त्यावर ओढीच्या लक्षात दिला ही कसला सूप सांगता आणि आपण कसला सांगतोय कदो पोचकोय हो गपचूप उठली आणि घवऱ्यात गेली तुमका सांगतोय बरा म्हणा बरा थैसर करून आमनो असतो आणि ह्या जर त्यांनी गावभर केल्या असत्या तर कितकी इज्जतीचो फालुदा झालो असतो आहे त्या मुंबईकांनीच्या सांगा काय का आपण पुढे पुढे करू असं पचके होतं तो काय आता भाषेवरनं माहिती पचके होतं असो तर असे मधी मध्ये यांचे पचके होतच असतं त्या काय केव्हा सोपाचा नाही सांगा आपण नुसता हा सांगावा एकामेकाक आणि त्याची मजा घेऊ असो तुम्ही मात्र लाईक शेअर करू अजिबात दिसता नको ता करा आठवणी नाही तर त्या सुपाच्या तळे तुम्ही विचारशाल